अशा पद्धतीनं डाळिंबाला पेरूला खड्डे खणून शेणखत टाकलं पाहिजे, सीताफळाला सुद्धा। हे आमचे माणसं एकदम उत्कृष्ट पद्धतीने काम करतात। कोणाला कामाला बोलवायचं असलं तर सांगा। हे अशा पद्धतीनं सुंदर काम केलेले आहे त्यांनी। ठीक आहे, धन्यवाद। पावडी बघा अशा पद्धतीनं शेणखत टाकण्यासाठी डोबळे खणायचे। डोबळे म्हणजे असा बॉक्स करायचा। डाळिंबाला अशाच पद्धतीनं बॉक्स करायचा, पेरूला, अंजीरला आणि सीताफळ अशा पद्धतीने बॉक्स करून याच्यामध्ये आता आम्ही 1 कॅरेट शेणखत टाकणार आहे। असे आमचे शेतीमध्ये आता कामं चालू आहे। कमीत कमी आमचा प्लॉट आता झाला आहे 12 महिन्याचा, म्हणजे कमीत कमी आम्ही 30 किलो ते 40 किलो माल पकडणार आहे, कारण की त्या पद्धतीने आम्ही झाडं पण बनवलेले। धन्यवाद। रामकृष्ण हरी।